बघा ती जागा ती जागा शिवसेनेकडेच आहे आणि राजन विचारे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांचं नाव जाहीर झालं आता दुसरा एखादा गट वगैरे शिवसेना म्हणून काही भाजप बरोबर व्यवहार करत असेल तर त्यांचा प्रश्न आहे ठाणे कल्याण डोंबवली पालघर या ठाणे जिल्ह्यातल्या ज्या जागा आहेत त्या जा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडेच आहेत त्या लढणार आहेत तुम्ही जो प्रश्न विचारताय आहात तो जो गट फुटलेला आहे आणि जो भारतीय जनता पक्षाबरोबर धुणी भांडी धुणी भांडी करतोय त्यांच्याविषयी विचारताय तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा कारण त्यांना विचारताय कोण शिवसेना जी बाळासाहेब ठाकरेंची उद्धव ठाकरेंची त्यांनी आपले उमेदवार जाहीर केले आणि ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही जागा आम्ही जिंकत आहोत ठाणेही जिंकतील राजाने विचारे आणि कल्याण डोंबिवलीचा उमेदवार उद्या जाहीर होईल या दोन्ही जागा आम्ही जिंकू पालघर आम्ही जिंकू ठाणे जिल्ह्यातली प्रत्येक जागा लोकसभेची शिवसेना जिंकल्याशिवाय राहणार नाही मी शिवसेनेशी विषय म्हणतो डुप्लिकेट शिवसेनेविषयी नाही काही दिवसांनी तुम्हाला काही दिवसांनी तुम्हाला ते दिल्लीत वेटिंगवर आहेतच भाजप नेत्यांच्या लॉनवर रुमाल टाकून त्यांना बसावं लागतंय मी मागे बोललो आणि काही दिवसांनी वर्षा बंगल्यामध्ये जेव्हा परिवर्तन होईल सत्तेत तेव्हा तुम्हाला ते वर्षा बंगल्याच्या बाहेर सगळे वेटिंगला दिसतील आता ह्याच्यावरती नाही नाही मी काही बघत नाही त्याच्यावरती आम्ही आमचे उमेदवार शिवसेनेचे जाहीर केलेले आहेत गटातटाचं काय राजकारण चाललंय भारतीय जनता पक्षाचे जे मांडली किंवा गुलाम आहेत त्यांच्याविषयी बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही विचारे आमचे उमेदवार ठाण्यात पालघर आणि कल्याण डोंबोलीचे उमेदवार उद्या जाहीर होतील बस एवढंच मी सांगू शकतो आप रामलीला मैदान के रॅली के बारे मी पूछ रे या सीट शेअरिंग गई सीट शेयरिंग हो गया महाराष्ट्र में क्या बात होगी कोई डिस्प्यूट कोई डिस्प्यूट नहीं है कोई डिस्प्यूट नहीं है और कोई और कोई अनहैप्पी नहीं है मैं आपको बोल रहा हूं और मैं कैमरे के सामने बोल रहा हूँ हम लोग चयन करेंगे उम्मीदवार का लोग अभी भी आ रहे हैं चर्चा चल रही है वो हमारा पार्टी का इंटरनल मामला है और हम लोग तय करेंगे हमको किसको उम्मीदवार बनाना है क्या है उसमें कल्याण डोंबोली शिवसेना की सीट है पालघर शिवसेना की सीट है हाथ करंगली शिवसेना की सीट है जड़गांव शिवसेना की सीट है और उधर नॉर्थ मुंबई नॉर्थ मुंबई ने क्या बोलता वो मुंबई उत्तर उत्तर वो शिवसेना की सीट है पांच ही सीट शिवसेना की है हमको सिर्फ उम्मीदवार के नाम की घोषणा करनी है तो वहां कौन सा डिस्प्यूट है प्रफुल पटेल को अगर एयर इंडिया के एक, एक केस भ्रष्टाचार की केस जिसके ऊपर भारतीय जनता पार्टी ने इतना बड़ा हंगामा किया था यूपीए टू के मामले में और यूपीए टू जो मनमोहन सिंह की लीडरशिप वाली सरकार थी वो भ्रष्टाचार किया सरकार ने प्रफुल पटेल ने और अभी अगर उनको बीजेपी की सरकार क्लीन चिट देती है तो सबसे पहले भारतीय जनता पार्टी ने मनमोहन सिंह से माफी मांगनी चाहिए सबसे सबसे पहले भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी हो अमित शाह जी हो जिसने जिसने हंगामा खड़ा किया था ये भ्रष्टाचार के खिलाफ तो सबसे पहले ये लोगों ने मनमोहन सिंह जो प्रधानमंत्री थे उनकी माफी मांगनी चाहिए और बाद में हम बोलेंगे क्या है भ्रष्टाचार है या नहीं है अब इकबाल मिर्चो को भी माफी मिलेगी पूरे कतार में है लोग अब हसन मुश्रफ को मुश्रिफ को माफी मिलेगी आ? सब क्लीन चिट का ही घोटाला है ना ये वॉशिंग मशीन में लेकिन एयर इंडिया के घोटाले के मामले में यूपीए टू में जो आरोप आपने किए थे बीजेपी ने तो आपने जाहिर तौर पर माफी मांगनी चाहिए मनमोहन सिंह साहब की आप सबको मालूम है आप सब देखते थे ट्राइडेंट हो फोर सीजन हो या और जगह पे हो हम सभी को बुलाते थे अपने अंबेडकर साहब को भी नोटिस किया है उनके डेलीगेशन को भी नोटिस किया है बातचीत भी हो गई है उनको सीटों का प्रस्ताव भी दिया है और क्या हो सकता है और क्या हो सकता है महाविकास आघाड़ी गठबंधन में जब चर्चा होती है तो एक दूसरे के साथ चर्चा होती है और हम आज भी ये चाहते हैं आंबेडकर साहेब साथ आम्हाला माझं त्याच्यावरती काय मी कोणतेही मत व्यक्त करणार नाही तीन तारखेला महाविकास आघाडीची पत्रकार परिषद मुंबईत शिवालयात आहे त्यात माननीय शरद पवार साहेब माननीय उद्धव ठाकरे साहेब काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात नाना पटोलजी पृथ्वीराज चव्हाण आणि इतर सगळे घटक पक्ष सीपीआय सीपीएम शेतकरी कामगार पक्ष आप ही उपस्थित राहतील त्यावेळेला आपण हे प्रश्न विचारा तुम्हाला नक्की उत्तर मिळेल त्याच्यावर त्या निर्णय घेऊन नंतर काय करायचा तो पण एकतीस तारखेला रामलीला मैदानावर इंडिया आघाडीची जी महारॅली आहे या देशातल्या हुकुमशाही विरुद्ध ईडीच्या बेकायदेशीर वापराविरुद्ध त्या महारॅलीमध्ये महाराष्ट्रातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब उपस्थित राहणार रा आहेत संविधान वाचवण्याची जबाबदारी या देशातल्या प्रत्येक नागरिकाची आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतो आणि आम्ही माननीय आंबेडकर साहेबांना वारंवार त्या संदर्भात आवाहन केलं आहे त्यांच्यावर चर्चाही केली आहे आम्हाला खात्री आहे की संविधानाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांच्या बाजूनं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे ते उभे राहणार नाहीत शेवटी ते आंबेडकर आहेत आणि डॉक्टर त्याच्यावर त्या बी निर्णय घेऊन नंतर काय करायचा तो पण एकतीस तारखेला रामलीला मैदानावर इंडिया आघाडीची जी महारॅली आहे या देशातल्या हुकुमशाही विरुद्ध ईडीच्या बेकायदेशीर वापराविरुद्ध त्या महारॅलीमध्ये महाराष्ट्रातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब उपस्थित राहणार आहेत संविधान वाचवण्याची जबाबदारी या देशातल्या प्रत्येक नागरिकाची आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतो आणि आम्ही माननीय आंबेडकर साहेबांना वारंवार त्या संदर्भात आवाहन केलं आहे त्यांच्यावर चर्चाही केली आहे आम्हाला खात्री आहे की संविधानाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांच्या बाजूनं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पण ते उभे राहणार नाहीत शेवटी ते आंबेडकर आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा ते घेऊन पुढे निघाले आहेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत कहा समूह कहा है जब देश के वकील दिल्ली में ईवीएम के खिलाफ आंदोलन करते हैं सैकड़ों वकील सड़क पर उतरते हैं तब ये छह सौ वकील कहां थे जब किसानों की हत्या होती है सड़क पर आ, तनाशाई खुलेआम दिखती है तब ये वकील कहां होते हैं इलेक्ट्रल बॉन्ड के माध्यम से इतना बड़ा भ्रष्टाचार हो गया तब ये वकील कहां होते है जिस तरह से एक्सप्रेशन का रैकेट ईडी चलाती है ऐसा आरोप चल रहा है तब ये वकील कहा चुप बैठते हैं? कहा चुप बैठते हैं? देश जब इस देश का मुख्य न्यायाधीश भारतीय जनता पार्टी के मदद से राज्यसभा में जाता है सुप्रीम कोर्ट के न्यायाधीश राज्यपाल बनते हैं चाहे कमिश्नर बनते हैं, तब हमारी न्याय व्यवस्था खतरे में नहीं पड़ती उनके ऊपर जवाब दीजिए देखिए हम हमारी लड़ाई है संविधान के पीठ में जो खंजीर खुपसने वाले लोग हैं, उनके खिलाफ है हमारा कोई जो प्रकाश जी बोलते हैं, मेरा कोई उससे संबंध नहीं है हम लोग एक साथ बैठे हैं एक साथ चर्चा की है उसमें सभी पार्टी के लोग शामिल थे पांच सीटों के ऑफर हमने उनको दिया है प्रस्ताव दिया है अब उनके ऊपर है रहे थे अभी कल तक नाना नाना पटोले के ऊपर भी आरोप कर अब मैं क्या बोल सकता हूं लेकिन मुझे पूरा विश्वास है संविधान के पीठ में जो खंजीर खुबस रहे हैं उनके साथ प्रकाश अंबेडकर साहब नहीं रहेंगे डायरेक्ट और इनडायरेक्ट नहीं ऐसा नहीं है चल का रहे नहीं नहीं, नहीं। मीटिंग में बार बार अम्बेडकर साहब को बुलाया है सबको मालूम है आपने भी नोटिस किया होगा मीटिंग में उतरने के बाद अम्बेडकर साहब ने आपके साथ बात भी की है आपको मालूम होगा उनका डेलीगेशन मीटिंग में शामिल होता था कल की मीटिंग में वो नहीं थे क्योंकि उनके पास एक प्रस्ताव दिया है और प्रस्ताव के बारे में चर्चा करनी थी और हमारी मीटिंग कल इसलिए थी कि अभी उससे ज्यादा हम प्रस्ताव में क्या दे सकते हैं अम्बेडकर साहब को तो उस बारे में चर्चा हो गई पांच सीट ऑफर किए हैं चलिए